नमस्कार। तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या घरातील कितीही खराब झालेली काळपट झालेली तांब्या पितळेची भांडी फक्त घरातील 2 साहित्य वापरून अगदी नव्यासारखी चमकवणार आहोत। हे लिक्विड आपल्या किचनमधील फक्त 2 साहित्य वापरून तयार होतं आणि भांड्यांवरती हात फिरवला की भांडी अगदी नव्यासारखी चकचकीत निघतात। मग ती कितीही जुनी काळपट आणि खराब भांडी असू देत। त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राइब करायला विसरू नका। चला तर मग लगेच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया। तर या ठिकाणी मी हे घेतलेलं आहे सायट्रिक ॲसिड, याला लिंबू सत्व असंही म्हटलं जातं। हे सगळ्यांच्याच किचनमध्ये अगदी अवेलेबल असतं। याचा माझ्याकडे आता कवर नाही आहे, पण मी तुम्हाला ते कसं असतं हे दाखवते। हे तुम्हाला कुठेही किराणा मालाच्या दुकानामध्ये सहज मिळून जाईल। हे आपण ढोकळ्यामध्ये वगैरे वापरतो, लिंबू सत्व असं म्हणतात ह्याला मराठीमध्ये। हे आता मी एका वाटीमध्ये 2 चमचे भरून घेतलेलं आहे। यामध्ये घालायचं आपल्याला मीठ। तर या ठिकाणी हे मीठ घेतलेलं आहे, आपलं घरगुती जे मीठ असतं ते 2 चमचे मी यामध्ये टाकलेलं आहे। तर तुम्ही बघू शकता या वाटीमध्ये मी फक्त 2 चमचे सायट्रिक ॲसिड आणि 2 चमचे मीठ आणि 4 चमचे पाणी घालणार आहोत आणि हे लिक्विड आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे। सायट्रिक ॲसिड हे खूप आंबट असतं, त्यामुळे आपण हे जे लिक्विड तयार करतोय त्या लिक्विडचा फक्त तांब्यांच्या भांड्यावरती हात जरी फिरवला तरी ती भांडी अगदी नव्यासारखी चकचकीत निघतात। खूप कमी कष्टामध्ये, खूप कमी साहित्यामध्ये तुम्ही भांडी नव्यासारखी करू शकता। हे लिक्विड आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं। यामध्ये सायट्रिक ॲसिड आणि मीठ पूर्णपणे विरघळलं पाहिजे। आता माझं लिक्विड तयार झालेलं आहे। हा मी तांब्याचा पेला घेतला आहे, बघा याच्यावरती किती काळसर डाग आलेले आहेत। हा मी पाण्याने पण फक्त धुवून दाखवते, बघा डाग अजिबात निघत नाही आहेत। आता हे मी लिक्विड यावरती थोडं टाकलं आहे, तुम्ही बघू शकता। टाकल्या याचा अगदी इन्स्टंट रिझल्ट मिळतो आपल्याला। फक्त आपला हात बुडवून या भांड्यांवरती फिरवून घ्यायचं आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये। आता मी हा पेला तुम्हाला फक्त हात फिरवून साफ करून दाखवते। अगदी काळसर डाग आहेत ते निघून जातात। आजपर्यंत तुम्ही तांब्या पितळेची भांडी साफ करण्यासाठी अनेक पद्धती पाहिल्या असतील, पण ही पद्धत तुम्ही नव्यानेच पाहिली असेल। खूप इन्स्टंट रिझल्ट मिळतो आपल्याला। आपल्याकडे सारखेच सणवार येत असतात, त्यामुळे आपल्याला देवाची भांडी सारखी साफ करावी लागतात आणि साफ करण्यासाठी खूप कष्ट पण पडतात। पण ही पद्धत खूप छान आहे। खूप कमी कष्टामध्ये आणि कमी साहित्यामध्ये खूप छान रिझल्ट मिळतो आपल्याला, तुम्ही बघू शकताय। ह्या पेल्याला मी सर्व बाजूने लिक्विड लावून हात फिरवून घेतलेला आहे। हे आता असंच बाजूला ठेवते। तर हा तांब्या बघा, हा तांब्या पण खूप काळपट झालेला आहे। हा तांब्या धातूचाच तांब्या आहे, तुम्ही बघू शकता। अगदी हात फिरवला की इकडचे जे काळपटपण आहे तो सगळा निघून गेलेला आहे। तर आता मी तेच लिक्विड सगळ्या तांब्याला व्यवस्थित लावून घेते, आतून आणि बाहेरून। खूप इन्स्टंट रिझल्ट मिळतो। मला ही पद्धत खूप आवडली। तुम्ही जर या पद्धतीने एकदा भांडी साफ कराल तर नेहमी अशाच पद्धतीने कराल याची मला खात्री आहे। आणि सायट्रिक ॲसिड पण खूप महाग नसतं, अगदी 20 ते 25 रुपयांमध्ये आपल्याला हे मिळून जातं। ह्या लिक्विडने तुम्ही तांब्या पितळेची भांडी साफ करू शकता, पण खास करून तांब्याची भांडी याने खूप छान निघतात। खूप इन्स्टंट रिझल्ट मिळतो। पितळेपेक्षा तांबे याने खूप मस्त निघतात, अगदी नव्यासारखी चकचकीत निघतात। तर अशाच पद्धतीने मी हे लिक्विड लावून सगळी भांडी व्यवस्थित साफ करून घेते। सर्वात पहिल्यांदा मी लिक्विड लावून ठेवलेलं आहे, त्यानंतर तुम्हाला मी पाण्याने धुवून पण दाखवते की भांडी अगदी नव्यासारखी चकचकीत निघतात ते। तर अशाच प्रकारे मी जेवढी भांडी घेतली होती त्या सगळ्या भांड्याला व्यवस्थित लिक्विड लावून घेते। तर या ठिकाणी मी एका पाटीत स्वच्छ पाणी घेतलेलं आहे आणि मी तुम्हाला लिक्विड लावलेली भांडी धुवून दाखवते, तुम्ही बघू शकताय। सर्वात पहिला आपण हा पेला स्वच्छ केला होता, तो किती अगदी नव्यासारखा चकचकतोय, अगदी चमकतोय। अजिबात यावरती डाग वगैरे नाही आहेत काळे, आणि आतून सुद्धा अगदी छान असा क्लीन झालेला आहे। तर हा तांब्या पण तुम्ही बघू शकताय, खूप असा काळपट झाला होता, त्याच्यावरती खूप डाग पडले होते। आतून सुद्धा खूप स्वच्छ झालेला आहे, तुम्ही बघू शकता। अशाच पद्धतीने तुम्ही तुमच्याही घरातील तांब्या पितळेची भांडी
इझिली साफ करू शकता। तर अशाच पद्धतीने मी सगळी लिक्विड लावलेली भांडी साफ करून घेते पाण्याने। तर ही पद्धत तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा। आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा। चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये। तोपर्यंत धन्यवाद।